Hello student, welcome. Baga, today we will discuss about the new point in chapter known as the alkyl halide. Alkyl halide या chapter मधला आणखी एक new point पाहणार आहे. आपण previous videos मध्ये that is the physical properties of alkyl halide on the basis of its boiling point, melting point, on the basis of its solubility, on the basis of its bond nature between carbon and halide atom. हे पॉइंट आपण पाहले ओके सो फिजिकल प्रॉपर्टीजला आपण डिटेल मध्ये स्टडी केलं सो टुडे वी विल डिस्कस अबाउट द ऑप्टिकल आयसोमर्स बट त्याच्या अगोदर आयसोमर्स म्हणजे काय हे आपण बघू सो नाउ आयसोमेरिझम सो आयसोमर्स हे आपल्याला माहित आहे आयसोमर इज डिवाइडेड इनटू फॉलोइंग टाइप दैट इज आयसोमर्स हैविंग सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला बट डिफरेंट स्ट्रक्चरल फॉर्म्युला सो नाउ दैट इज नोन एज आयसोमर Isomer is divided into two types, structural isomer and stereo isomers. Okay, हे आपण एलियन मध्ये पाहिलेला आहे ओके आपण याला ऑलरेडी स्टडी केलेला आहे सो नाउ आयसोमर इज डिवाइडेड इन टू टू टाइप आयसोमर्स मीन्स काय दोज कंपाउंड हॅविंग सेम स्ट्रक्चरल सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला बट डिफरंट स्ट्रक्चरल फॉर्म्युला नोन एज द आयसोमर्स Isomer is divided into two types, structural isomer and stereo isomer. Structural isomers is divided into five types. Okay, so now first chain isomer, second position isomer, nantar functional isomer, nantar paalo hota apan metamers, and last la paalo hota apan tautomerism. टॉटोमर्स सो नाउ चेन आयसोमर पोझिशन आयसोमर फंक्शनल आयसोमर मेटामेरिझम अँड टॉटोमेरिझम म्हणू आपण याला सो नाउ दॅट इज अ फिनॉमिनॉन अँड स्टेरिओ आयसोमर इज डिवाइडेड इनटू टू टाइप दॅट इज हे इथे लिहितो मी स्टेरिओ आयसोमर इज डिवाइडेड इनटू टू टाइप दॅट इज फर्स्ट दॅट इज द जिओमेट्रिकल आयसोमर अँड नेक्स्ट दॅट इज द ऑप्टिकल आयसोमर्स So now geometrical isomer again divided into two types that is cis and trans and optical isomer is divided into that is on the basis of dextrorotatory and levorotatory that is dextro and levo so now that is the types of isomer बघा काय आयसोमरिझम किती पार्ट मध्ये डिवाइड केलंय आयसोमर इज डिवाइडेड इनटू टू टाइप व्हाट इज मीन बाय आयसोमर those compound having a same molecular formula but different structural formula so different arrangement of substituent different arrangement of groups will be there so now that is known as isomer that is structural isomer chain isomer pahale position isomer functional metamers and tautomerism already apan study kelala hai but now in 12th we are studied about the stereoisomers so now stereoisomer is divided into two type first geometrical isomers and optical isomers so now geometrical isomer again divided into again subtypes known as cis isomer and trans isomer so now information about the cis and trans isomers are involved in a coordination chemistry or coordination compound a coordination compound mhanun unit hai tumhala tyachya madhe cis ani trans baddal information hai but in alkyl halide we have studied about only the optical isomers we are studied about only the optical isomers so optical isomer assigned that is the dextro and levo rotatory okay so now isomers first of all is shown by normal chiral carbon so now chiral carbon okay so now chiral chiral carbon those carbon which is bonded with all different groups known as chiral carbon okay it is represented by
इट इज रिप्रेझेंटेड बाय अ स्टार. हा जो काही स्टार असेल या स्टारने काय करायला लागेल, तुम्हाला कायरल कार्बन रिप्रेझेंट करावं लागेल. जसं एक्झाम्पल सराव सिंपल, पहिले कायरल कार्बनचं एक्झाम्पल घेऊ. हा जो काही कार्बन आहे हा जर चारही वेगवेगळ्या ग्रुपला अटॅच असेल, फ्लोरिन क्लोरिन ब्रोमिन अँड आयोडिन, तर हा झाला तुमचा कायरल कार्बन. का बरं? बिकॉज दिस कार्बन इज अटॅच ऑर बॉन्डेड विथ ऑल द डिफरंट फोर ग्रुप्स. वन इज क्लोरिन, अनदर ब्रोमिन, आयोडिन अँड फ्लोरिन. सो देर इज नो आयडेंटिकल ग्रुप्स, देर आर नो टू आयडेंटिकल ग्रुप ऑर सिमिलर ग्रुप विल बी देअर. सो नाव कन्सिडर, सो नाव इट इज रिप्रेझेंटेड बाय स्टार. सो नाव दॅट इज माय कायरल कार्बन. अगेन अनदर एक्झाम्पल फॉर दॅट इज सी एच थ्री, सी सिंगल बॉन्ड एच, सिंगल बॉन्ड सी एच, सी टू एच फाईव्ह, सिंगल बॉन्ड सी एच. सो नाव दिस कार्बन ऑल्सो माय कायरल कार्बन बिकॉज हिअर इज वन मिथाईल ग्रुप, अनदर इज इथाईल ग्रुप, वन इज क्लोराईड अँड अनदर इज हायड्रोजन. सो ऑल द फोर ग्रुप्स आर डिफरंट, हेन्स इट इज माय कायरल कार्बन ऍटम. जर आता हा जो काही दुसऱ्या नंबरचा कार्बन आहे, जसा या मॉलिक्युलला स्टडी करू आपण, सो नाव दॅट इज अवर डिटेल इन्फॉर्मेशन अबाउट दिस कार्बन ऍटम. ओके, हा झाला आपला. सो आता वन क्लोरोब्युटेन मध्ये पाहणार आहे आपण कायरल कार्बन कुठला असणार आहे. जसा आता एक सी एच दॅट इज सी एच अँड सी एच H and H. So now that is my hydrogens. So now that is my 2-chlorobutane. The name of that molecule is 2-chlorobutane. That is the derivative of butyl derivative. Okay. So now that is 2-chlorobutane. So now here that is my one number carbon atom. First carbon, second, third and fourth. That is my carbon atom. So now this carbon, first number carbon atom attached to three other hydrogen. That is hydrogen A, B, C. So that is not my chiral carbon atom because there are three hydrogens are identical. Ha maza chiral carbon honar nahi. Ha jo kai maza butyl group hai, ha jo kai maza butane hai, tyacha madhe ha jo kai pahila number cha carbon ahe, tar ha carbon pahila number carbon ha teen hydrogen la attach hai, hydrogen A, hydrogen B, hydrogen C. Second number cha carbon atom baka, ha jo kai hai ha maza chiral hou shakto karan ithe chloride ahe. दुसरा एक कार्बन आहे, तिसरा एक कार्बन आहे आणि हा एक आहे. पण हा झाला माझा मिथाईलचा कार्बन आणि हे झाले माझे इथाईलचे कार्बन. समजून आला ना, इथे एक हायड्रोजन. सो नाव दॅट इज माय कायरल कार्बन. सो इट इज रिप्रेझेंटेड बाय स्टार. इट इज रिप्रेझेंटेड बाय स्टार. द थर्ड नंबर कार्बन इज माय नॉट कायरल ऍटम. सो इट इज नॉट द कायरल. हा कायरल असू शकत नाही बिकॉज देर आर टू हायड्रोजन्स. सो नाव फोर्थ नंबर कार्बन दॅट इज हायड्रोजन, हायड्रोजन अँड हायड्रोजन. There are three hydrogen, so that is also not my chiral carbon. Okay, so now chiral carbon means those carbon which is attached to the all identical groups. Okay, that is the enantiomer. So now enantiomers. Enantiomers are the molecule or substance. Definition limka deji. Enantiomer are the molecules or substance which are non super impossible mirror image known as enantiomer. Known as enantiomer, the non-super mirror, non-super impossible mirror images. हाँ ये वाला point खूब important है. हाँ तो कही है non-super impossible mirror images, non-super impossible mirror images. Consider करा कि तुम जो हा carbon ठेवला मी fluorine, chlorine, bromine आणि iodine याची जर मी mirror image घेतली, हा जो कही आहे हा माझा मिरर, हा काय माझा मिरर. जर या मॉलिक्युलला जर मी मिरर मध्ये पाहिलं तर मला असा मॉलिक्युल मिळेल तिथं सीएल. सो नाव फ्लोरिन, सो नाव दॅट इज आयोडिन, दॅट इज माय ब्रोमिन. सो नाव दॅट इज मॉलिक्युल ए, दॅट इज माय मॉलिक्युल बी. नाव
हा जो काही क्लोरीन आहे हा मिरर कड आहे. जसं सिंपल मध्ये कन्सिडर करा की माझा हा हँड आहे सध्या, ओके हा लेफ्ट हँड. सो इथं हा जो काही अंगठा असणार आहे आणि हे जे काही चार बोट असणार आहे, सो याच्या मधात मी जर एखादा इथं काच ठेवला, एखादा आरसा जर ठेवला, एखादा मिरर जर मी इथं ठेवला, तर त्या मिरर मध्ये माझा हात या तऱ्हेने दिसणार आहे. म्हणजे हा अंगठा जो मिरर कड आहे तर तो असा दिसणार. आलं लक्षात? सो नाव दॅट इज माय मिरर इमेजेस. Hence, it is a non-superimposable, non-super, are the molecule or substance which are non-superimposable mirror images. Non-superimposable, तुम्ही त्याला differentiate करू नाही शकत, पण त्या कशा असतील? 100% mirror images असतील. आलं लक्षात? त्या काय असतात? Mirror images असतात. These are identical on the basis of molecular formula, not on the basis of structure. So now, both the A and B structure may identical. But on the basis of, हे कशाच्या बेसिस वर आयडेंटिकल आहेत? ऑन द बेसिस ऑफ इट्स मॉलिक्युलर फॉर्म्युला, नॉट द स्ट्रक्चर. सो इन इनेन्शिओमर, नोट डाउन, इन इनेन्शिओमर्स, इन इनेन्शिओमर्स स्ट्रक्चर इज नॉट आयडेंटिकल. स्ट्रक्चर इज नॉट आयडेंटिकल, ओके. कुठलाही मॉलिक्युल बघा, याच्यामध्ये काय असणार आहे? तो तुमचा कायरल कार्बनच आयटम असेल, पण इथं जे काही स्ट्रक्चर मिळणार आहे तुम्हाला, हे कसं मिळणार आहे? हे तुम्हाला थोडस वेगळं मिळणार आहे. जसं या मॉलिक्युल मध्ये जर पाहिलं तुम्ही, इथं क्लोरीन आणि हा क्लोरीन हे एकमेकाच्या एकदम समोर येणार आहे. पाहायचं करून घरी काय करायचा? एक मिरर घ्यायचा, एक हँड असा ठेवायचा आणि मिरर असा पकडायचा, त्या मिरर मध्ये आपला हँड बघा कसा दिसतो. सो नाउ सेम या तऱ्हेने तुम्हाला काय मिळणार आहे? इथं मिरर इमेज मिळणार आहे. सो नाउ दॅट इज माय आयसोमर. सो नाउ दॅट इज माय स्टेरी आयसोमर होणार आहेत. पण जर हे ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी दाखवणार आहेत, तर जर त्यांनी ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी शो केली, तरच त्यांना आपण काय करणार आहे? आयसोमर म्हणून स्टडी करणार आहे, ओके. बघा आणखी एक पॉइंट पाहणार आहे आपण. सो नाउ दॅट इज द कायरॅलिटी, ओके. सो नाउ हँडनेस किंवा कायरॅलिटी. आता कायरॅलिटी म्हणजे काय? हँड, ओके, हँड विथ द मिरर, ओके, कायरॅलिटी. सो नाउ दोज मॉलिक्युल, राईट डाऊन, दोज मॉलिक्युल इन विच, दोज मॉलिक्युल्स इन विच, ओके. आता हा जो काही मॉलिक्युल ए आणि बी आहे, हा कायरॅलिटी शो करून राहिला. काबर शो करून राहिलं? कारण याच्यामध्ये जो काही कार्बन आहे आपला कायरल कार्बन, याचे जे काही आयडेंटिकल ग्रुप आहे, याचे अरेंजमेंट डिफरंट आहे. दोज मॉलिक्युल इन विच ऑल द ग्रुप्स हॅविंग डिफरंट स्पॅटियल अरेंजमेंट. काय म्हटलंय त्यांनी? Those molecules in which all the groups having different spatial arrangement around किंवा surrounded to chiral carbon atom. खूप इझी आहे. known as chirality. खूप इम्पॉर्टंट पॉइंट आहे. कायरॅलिटी म्हणजे काय? कायरॅलिटी म्हणजे काय? सिंपल, दोज मॉलिक्युल इन विच ऑल द ग्रुप्स हॅविंग डिफरंट स्पॅटियल अरेंजमेंट. हे जे काही अरेंजमेंट आहे या ग्रुपची, हे सर्वांची वेगवेगळी आहे. जसं पाहिलं तर फ्लोरिन आणि ब्रोमिन आणि आयोडिन आणि क्लोरिन. सो आयोडिन आणि क्लोरिनला जर स्टडी केलं तुम्ही, तर हा जो काही क्लोरिन आहे या ए मॉलिक्युल मध्ये टुवर्ड्स द एक्स्ट्रीम राईट हँड साइड, बट व्हाइल observe that in molecule B, chlorine is towards the extreme left hand side. So now that is my chirality. When also chirality manje kay? Chirality manje kay? Ekdam simple ahe. Chiral carbon manje jyache chari group vegvegle ahe, chari bond vegvegle molecule sobat ahe. Chirality means when the arrangement of groups in different, okay, so now arrangement of group in a spatially different. So now those molecule in which the groups having different spatial arrangement
त्याचे अरेंजमेंट कसे आहे, डिफरंट स्पॅटियल म्हणजे काय, त्याच्या सराउंडिंगला आले का लक्षात, पहिल्या मॉलिक्यूलला क्लोरीन काय असेल या साईडला असेल, तर दुसऱ्या मॉलिक्यूलला क्लोरीन कुठल्या साईडला असेल या साईडला असेल, आले लक्षात. सो याची क्लोरीनची किंवा आयोडीनची असं नाही की फक्त क्लोरीन, कुठल्याही मॉलिक्यूलची अरेंजमेंट काय असू शकते, वेगळी असू शकते. सो नाव दॅट इज नोन ऍज कायरॅलिटी. अँड ऑप्टिकल आयसोमर्स मीन्स दोज मॉलिक्यूल विच रोटेट द प्लेन पोलराइज लाईट. ओके, सो नाव ऑप्टिकल आयसोमर्स म्हणजे काय ते पण आपण सांगणार आहे. सो नाव ऑप्टिकल आयसोमर्स आर द स्टेरियो आयसोमर्स. ऑप्टिकल आयसोमर्स आर द स्टेरियो आयसोमर इन विच the arrangement of group is different, means different arrangement of group, in which the spatial arrangement of group, is different. So now optical isomers are the stereo isomer in which the spatial arrangement of group is different around the that is chiral carbon atom. So now that is our chiral carbon atom. So now arrangement is a different. Optical isomer are the stereo isomer in which the spatial arrangement of the group is different around the chiral carbon atom. Yeah, chiral carbon cha surrounding la ji kai arrangement asnar hai group che stereo isomer madhe vegli asnar hai, mhanje chirality ani optical isomers is same hai. Kiwa yala dusri ek definition deto, those molecules which having same molecular formula, but which rotate, but they rotate the plane polarized light opposite to each other. Those molecules which having a same molecular formula but they rotate the PPL. PPL म्हटलं जातं plane polarized light ला, shortcut मध्ये काय म्हटलं जातं PPL. आता plane polarized light हा तुम्हाला माहिती नसेल, सो आपण या नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आपण कंप्लीट डिटेल मध्ये ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी आहे काय एकदम डिटेल मध्ये पाहणार आहे. सो नाव दोज मॉलिक्यूल विच रोटेट द प्लेन पोलराइज लाईट नोन ऍज ऑप्टिकल ऍक्टिव्ह, आलं लक्षात. बट हॅविंग दे हॅविंग अ सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला आयसोमर म्हटल्यानंतर आपल्याला माहित आहे इथं एक वर्ड आपला कॉमन असणार आहे आयसोमर म्हटल्यानंतर. सो नाव ऑप्टिकल आयसोमर, सो नाव सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला, आलं लक्षात. सो नाव दॅट इज अवर द दॅट इज द ऑप्टिकल किंवा कायरॅलिटी बद्दल आपण इन्फॉर्मेशन पाहिले. इनॅन्शिओमर म्हणजे काय किंवा स्टेरिओ आयसोमर म्हणजे काय, आयसोमरचे टाइप्स पाहिले, कायरॅलिटी पाहिली, ऑप्टिकल आयसोमर्स पाहिले, त्याच्या डेफिनेशन पाहिल्या, कायरल कार्बन इनॅन्शिओमर. सो बाकी बघू आपण नेक्स्ट लेक्चर. थँक्यू.